नमस्कार, स्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण एक शेजवान राईसची रेसिपी बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। भात शिजवून घेतलेला आहे, गाजर बारीक चिरून घेतलेला आहे एकदम, शिमला मिरची, कांद्याची हिरवी पात आणि हिरवी पातीचा हा जो सफेद भाग आहे कांद्याचा तो घेतलेला आहे, 1 इंच आलं किसलेलं, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या किसलेले, तुम्ही पाहिजे तर एकदम बारीक कापून घेऊ शकता, 2 मोठे चमचे शेजवान सॉस, अर्धा चमचा रेड चिली सॉस, 3 अंडी आहेत। आता राईस करायला घेऊया। तेल, 3 अंडे, मीठ, आपण 3 अंड्यांचा राईस करणार आहोत। अंडी झालेली आहेत, आता काढून घेऊया। 1 मोठा चमचा तेल, आले, लसूण व्यवस्थित सॉटे करून घेऊया। 1 मिनिट झालेला आहे, गाजर घालूया। फुल गॅसवर आता हे परतून घेऊया। जवळजवळ फुल गॅसवर 1 मिनिट झालेला आहे। कॅप्सिकम घालूया। भाज्या आपल्याला पूर्ण शिजवायचे नाही आहेत, कच्चेच ठेवायचे, थोडा क्रंच लागला पाहिजे त्यांचा। कांद्याचा सफेद भाग, सगळ्यात शेवटी कांद्याची हिरवी पात घालूया। अर्धीच घातलेली आहे, अर्धी आपण नंतर घालणार आहोत। जवळजवळ 1 मिनिट आता हे परतवून घेऊया। शेजवान सॉस, रेड चिली सॉस, गॅस लो करूया आता। अंडी, तुम्हाला अजून तिखट पाहिजे असेल तर तुम्ही शेजवान सॉस अजून घालू शकता। राईस घालून घेऊया। कांद्याची पात, चवीनुसार मीठ, सॉसेसमध्ये पण मीठ असतं त्यामुळे मीठ जरा कमीच घालायचं आहे। सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता स्लो गॅसवर आपण हे 3 ते 4 मिनिटं ठेवून देऊया। अधूनमधून असं परतून घ्यायचं आहे। स्लो ते मीडियम गॅसवर जवळजवळ 4 मिनिटं झालेली आहेत। राईस रेडी आहे, आता प्लेटिंग करून घेऊया। एक शेजवान राईस रेडी आहे, हिरव्या पातीने गार्निश करूया। हा राईस करायला जेवढा सोपा आहे तेवढा जास्त चविष्ट लागतो। तर तुम्हीही अशा प्रकारे हा राईस करून बघा आणि मला कळवा कसा होतो ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।